हाय फ्रेंड्स, मी धनश्री कुक स्मार्टमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण चायनीजचा एक प्रकार पाहणार आहोत, म्हणजेच आपण घरच्या घरी मंचुरियन करणार आहोत। हे आपण रेडीमेड सॉसमध्ये मिक्स करून घेणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। येथे मी 2 वाट्या कोबी खिसून घेतलेला आहे आणि 1 वाटी गाजर देखील खिसून घेतलेला आहे। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हे सर्व चिरून देखील घेऊ शकता। त्याचप्रमाणे इथे आले सुद्धा मी खिसून घेतलेला आहे। आल्याचा 2 इंचाचा तुकडा सोबतच 8-10 लसणाच्या पाकळ्या इथे चिरून घेतलेल्या आहेत। आणि आता आपण 1 पाव चमचा हळद, थोडेसे 2 चमचे छोटे चमचे लाल तिखट, आपण लाल मिरची पावडर टाकून घेणार आहे। यामुळे याचा जो कलर आहे तो छान असा येतो। त्यासोबत आपण यामध्ये गरम मसाला टाकून घेणार आहोत। यामुळे याची जी टेस्ट आहे ती सेम आपण जसे बाहेर चायनीज खातो त्याचप्रमाणे येते। आता येथे आपण कॉर्नफ्लॉवर 4 चमचे घेणार आहोत। तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचे पीठ सुद्धा वापरू शकता। तर इथे मी 4 चमचे हे कॉर्नफ्लॉवर घेत आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला त्याच चमच्याने 4 चमचे मैदा घेणार आहोत। आता आपण यामध्ये चवीप्रमाणे अगदी थोडेसे मीठ घेणार आहोत। मीठ हे आपल्याला थोड्या प्रमाणातच टाकून घ्यायचे आहे, कारण मीठ जर जास्त टाकलं तर याचं पाणी सुटून यामध्ये आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवर जास्त प्रमाणात वापरावं लागेल आणि ते क्रिस्पी होते। तुम्हाला जर ते क्रिस्पी हवे असेल तर तुम्ही मिठाचा थोडा जास्त वापर करून त्यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर जास्त टाकून घेऊ शकता। आता हे आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत। याला पाणी अजिबात लागत नाही, आपण पाण्याचा वापर करणार नाही। याचेच भाज्यांचे पाणी सुटलेले त्याच्यामध्येच आपण हे अशी मिक्स करून घेऊन गोळा तयार करून घेणार आहोत आणि असे छोटे छोटे गोळे करून आपण ते तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत। तर तुम्ही पाहू शकता छान असा आपला इथे मळून झालेला आहे। तर तेल तापलेलं आहे। आपण यामध्ये आता छोटे छोटे गोळे करून तुम्हाला ज्या साईजचे हवे त्या साईजचे तुम्ही ते बनवून तळू शकता। इथे मी छोटेच गोळे घेत आहे, कारण हे नंतर आपण सॉसमध्ये टाकल्यानंतर ते फुलून येतात, म्हणजे त्यांचा आकार जो आहे तो मोठा होतो। त्यामुळे आपण सुरुवातीलाच ते छोटे छोटे गोळे असे करून घेणार आहे। हे आपल्याला छान असे मीडियम आचेवरतीच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त खरपूस असे तळून घ्यायचे आहेत। मीडियम आचेवरती तळल्यामुळे ते आतून भाजले जातात। आपण जर फास्ट गॅसवरती ते भाजले तर ते बाहेरून क्रिस्प होऊन जातात, पण आतून व्यवस्थित असे भाजले जात नाहीत। तर तुम्ही पाहू शकता याला छान असा ब्राऊन कलर आलेला आहे। चला तर मग हे काढून घेऊ आणि दुसरेही मी अशाच पद्धतीने तळून घेत आहे। तर हेही आपल्याला त्याचप्रमाणे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकता यालाही छान असा कलर आलेला आहे। आता हे देखील आपण काढून घेऊयात। आता मी येथे मार्केटमध्ये 10 रुपयाला हे आपल्याला व्हेज मंचुरियन मसाल्याचे पॅकेट भेटते, ते आपण एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये पाणी ओतून हे पूर्ण असे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। याच्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत, हे आपल्याला छान असे पातळ करून घ्यायचे आहे। तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने याला छान असे मिक्स करून घेत आहे। तुम्ही पाहू शकता हे छान आता हे मिक्स झालेलं आहे। तर या ठिकाणी दुसऱ्या कढईमध्ये मी गॅसवरती अगदी 2 चमचे तेल टाकून भाज्या काही खिसून व चिरून घेतलेल्या आहेत। यामध्ये मी कोबी त्याचप्रमाणे गाजर देखील वापरलेला आहे। तुम्ही सिमला मिर्चसुद्धा वापरू शकता। तर हे आपल्याला छान असे याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, छान असे भाजून घ्यायचं आहे। ते भाजल्यानंतर यामध्ये आपण एक थोडासा लाल तिखट टाकून घेणार आहोत। एखाद बारका चमचा आपण ते टाकून ते व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ। यामुळे काय होतं, त्या मसाल्याला छान असा कलर येऊन जातो। आपले मसाले आता आणि भाज्या देखील छान भाजलेले आहेत। यामध्ये आता आपण हे मिश्रण ओतून घेऊ आणि याला छान असे मिक्स करून घेऊ। 1 मिनिटांनी यामध्ये आपण ते तळलेले मंचुरियन जे आहे ते आपण यामध्ये सोडून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला हे जवळजवळ
2 ते 3 मिनटे असेच मीडियम आचेवरती ठेवून द्यायचे आहे. त्यामुळे यामध्ये जो याचा रस्सा आहे तो मुरला जातो आणि छान असे ते फुलले जातात आणि याचा कलर देखील आणि याचा थिकनेस जो आहे तो छान असा येतो. आपण याला 2-3 मिनटं असंच ठेवून देऊयात. तुम्ही पाहू शकता की 3 मिनिटांनी हे जे सूप आपले होते ते एकदम थिक झालेलं आहे. झाले ना आपले घरच्या घरी छान असे फटाफट मंचुरियन तयार. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि सोबतच याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.